सुकटा बघा सुकटा. संदीप सुकटा घेतला मग बांधू सुकटा बांधव आणि आज चुकला नमतो कुठले पकडून जाऊचो. बघा कसं प्रेमान बांधता. दुसरी काठी घेतली बांधू आता. आणि दुसरी पण काठी बांधून झाली आता फास बांधून घेतला. आता फास पण बांधून झाले. आता आम्ही चाकव कुर्ले पकडू. पहिले आता पुलावर जातलो ते बघतलो काय हा काही नाही तर पुला असलेच हे पकडतलो नाही तर वरती विरामा. बघूया बघता काय हा काय आता काही दिसणार नाही. काय भेटला नाही तर चाललो आम्ही वरती. चला पायाखाली काय असत तर सांगा. पाय भरल्यावर सांगशी पायाखाली वाटा म्हणून. तू सोडलो आम्ही आणि आता वरनं जरा जातो. या पुराच्या पुरा गंडचा दिसतं. पहिली कुर्ली गावली. कुर्ली तर गावली पण पिशवी आणू किसारलो. वरती जाते बघते देवळात हा काय पिशवी. संदीप घेतला होते. संदीपाचे 2 झाले आधी 1. काय माझ्या म्हणूनच आहे तो डॉबर आहे तुझा. बिचारे मिठी मारतात लास्टची भेटी.
चला 3 झाले, रस्त्याची सोय झाली. चला एक कोल्यान खाल्लं ना, एक कमी झाली. शी रे, लय मोठीच होती रे. रात्रीच खाल्लेली दिसतात. मी जाते खाली, दोघजण जेवतो, मी आणि मनीष. नंतर पहिले स्टार्टिंगला आम्ही संदीप बरोबर ठेवतो, नंतर आम्ही दोघजणच टू मॅन शो. त्या मजा काय भेटला नाही. आता चाललो आम्ही खाली, तुमचा धबधबा दाखवतो आमचं. जास्त मोठं नाही हा, पण जाम मजा. आता पाऊस कमी झाला म्हणून पाणी कमी आहे. हे धबधबा खालना समजात गुळगुळीत झालेला दिसता. घसारलो आम्ही, घसारलो तो मोबाईल सकट. आम्ही कुर्ले पण गायब होतो. कुर्ले माझ्याकडे दिले आणि काठी घेऊन गेलो. काय सांगणार बेटा, कुर्लेची पडली नाही, काठी यांची पडली. बघा आमचं धबधबो जास्त मोठं नाही. पाणी पाऊस पडलो तर खूप असता पाणी आहे. आता काय नाही, मस्त मोठं पाणी भरलेलं असतं इथपर्यंत. मस्त पेवत असतो आम्ही. खाली भाडाकडे पुलाकडे गेलो. हे ना मी इथलं आता खाली, मी गंगेकडे गेलो. तिट्टो हा पूर्ण. आता गंगेवर चाललो. इथं दिसणार नाही सुकला वाटतं, आवाज येता पण बघूया. आणि संदीप गेलो माका टाकून. कोसळली झाडा बिडावत म्हणून तर वाकण जाऊचं लागतं, बाकी काही नाही. बघा पाणी, बघा किती वाळात पाणीच नाही तिथं. कमी नाही. तेव्हा मला कुर्ली दिसलेली आहे. जरा थांबूया. चांगलं आहे का, धरलं आहे तुम्ही सांगूची कुठ. बघा तो बघा पाय कसा. काटे शोधूचे. हां काटे शोधते. हां मी काटे कशा तू शोध का तर मगापासून घेऊन किशात फिरायचे. पण कुर्ली असता थोड्यानं बघते असता तर ही पण मोठीच आहे. जाकी पाळा काय माहिती काय बघायला आणि कसलं वाशिलो काय माहिती. वाघ बी गेलो काय रे, अर्धा एक तासानं गावलेलो काटतो. थंडीचे काटे शोधत गेलो होतो खाली. ते पण आणलं आणून बघा 4-5 अजून 4 कुर्ले गावले तर ते का आणून परत जातो दुसरे. आयडिया बाबा अजून एक कुर्ली दिसली वाटतं. दाखवते कशी काढतात. एका सुकाट लावलेला आणि दुसऱ्या एक फास. सुकटाच्या आणि आम्ही दाखवायचा आणि फासात पकडायचा. तो फास बाहेर घेऊया नंतर दाखवतो ना. हे बघा फासात पकडला. त्यांनी एकच नेल्यानी आमचे 5 झाले. आमचे 5 झाले. ते येताना रडत इल्लेशे वाटतं. कोणता तोंड बघल्याने होता काय माहिती, पण आम्ही चांगल्या मला नेलो आणि आम्ही जोर केलो. जोर झालेलो एका डेकात लावलो. आता झाले बघा पिशवी झाली. पिशवी धडाची दिसणार नाही. खाली जायचं नव्हते की काय माहिती. मारा दे मजा म्हणून इलो गावले. काम तमाम काम झाले तरी शर्टात ना नेऊची शेवटी. पिशव्यात ठेवली. चला ती काठी का ना परत सन्नीत खाई गेलो. तुम्ही बघा अशी कोसळता झाड तुटता. आता मुळांवर रावला पूर्ण दरी या पूर्ण कोसळत होता. सगळी
तुमचा आता व्हिडिओ चाललो आम्ही घरा 4 व्हिडिओसाठी आणि 4 निसतं का बस झाले पाय चला गावली चाललो घरात परत पूर्ण या जंगला साफ केली जातं मे महिन्यात आता पाऊस असल्यामुळे ती जरा रान वाढला ती साफ असती वाट पूर्ण काढून दिलं आणल्याने होती एक आम्ही आणलो पिशीवर ते पिशीवर तुमका 4 दिसतात आतमध्ये 10 अरे ते दाखवलंय ना तुमका 4च काढलं होते दाखवलंय नंतर दाखवलं चला बाय बाय Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me.